थांबा बाबा, ठेवतो. सांभाळून सांभाळून. हा, हा. बाबा, तुमच्या संग कोणी आलंय का नाही? हाय की कोण हो? आपलं सरकार. त्यानंच तर आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना एसटीचा प्रवास मोफत केलाय. पण बाबा, दुसरं कोणी आलं आणि ही योजना बंद पडली तर? म्हणून तर भाजप महायुतीलाच पुण्यांना निवडून यायला पाहिजे. भाजप महायुती आहे तरच आमच्यासाठी प्रवास मोफत आहे. सावंतवाडीकरांची पाडवा पाठ योगेश रामदास यांच्या सुश्राव्य संगीतानं झाली. श्रीपाद चोडणकर यांच्या पुढाकारानं व नगरपंचायत सावंतवाडीच्या सौजन्यानं नवरंग पाडवा पाठचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचं 19वं वर्ष होतं. रुते कुणाला काटा रुते कुणाला काटा रुते कुणाला काटा रुते आनंदता मन चरणी नेत्र गुंतले भृंग अंबुजा भवतरंगी भंगले मन भवतरंगी भंगले मन राम रंगी रंगले मन हो राम रंगी रंगले मन हो राम रंगी रंगले आत्मरंगी रंगले आत्मरंगी रंगले आत्मरंगे रंगले राम रंगे रंगले राम रंगे रंगले काही करू पाहतो काही करू पाहतो करू पाहतो काही करू पाहतो काही करू पाहतो रुजतो अनर्थ तेथे माझे अबोलणे माझे अबोलणे विपरीत होत आहे विपरीत होत आहे मज फूलही रावे मज फूलही रुतावे आ दैवयोग आये रुते कुणाला काटा रुते कुणाला काटा रुते कुणाला हा स्नेहवंचना की काहीचा कळेना हा स्नेहवंचना हा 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 स्नेह वंचना की किरण तुझे अननशरा उदयती अमृत कण परी हो मुनी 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 अमृत कण परी हो मुनी
अमृत कण परिहोरे अमृत कण परिहोरे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.